नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे STI RCP ॲप्लिकेशनमध्ये। आपण आज बघणार आहोत TAIT या परीक्षेला यापूर्वी कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत ते आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत। त्याच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला आपल्या STI RCP ॲप्लिकेशनवर भेटणार आहे। त्याचं सगळं स्टडी मटेरियल बुद्धिमत्ता चाचणीचं असेल किंवा अभियोग्यता ज्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे आणि इतर विषय आहेत ते सगळं तुम्हाला इथे भेटणार आहेत। तुम्ही आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा। इथे टेलिग्राम चॅनल तुम्हाला जे दिसतं MPSC स्पर्धा विश्व त्याला सुद्धा जॉईन करा। दोघांच्याही लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत। बघा मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणीचा प्रश्न म्हणूया आपण याला किंवा गणिताचा म्हणूया। तुम्हाला विचारलं की खालील प्रश्नामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते मूल्य यायला हवे आणि इथे अंदाजे हा शब्द वापरलेला आहे। तुम्ही अचूक मूल्य काढण्याचं अपेक्षित नाहीये। तुम्हाला दिलं 31 भागिले 3 गुणिले 15 याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं आहे। तुमच्यासमोर ऑप्शन्स देतोय, चला पटकन या ठिकाणी उत्तर काढण्याचा प्रयत्न करा। 150 160 180 आणि 140 चार ऑप्शन्स आहेत। तुम्हाला काय दिलं होतं 31 भागिले 3 गुणिले 15। आधी काय करावं लागतं, आधी भागाकार करावा लागतो। आम्हाला अंदाजित सांगितलेलं आहे, बस आम्हाला थोडक्यात राऊंड फिगरमध्ये सांगितलेलं आहे। मी काय म्हणणार 3 10 30 म्हणजे इथे माझं 10 येतं आहे। 10 गुणिले 15 उत्तर माझं किती येणार आहे 150 येतं आहे। अंदाजित सांगितले, तुम्हाला काही तिथे फिक्स सांगितलेलं नाही आहे। 1 नंबरचं उत्तर येईल। पुढचा प्रश्न बघा, सरळ रूप द्या, सरळ बेरीज करायची आहे। बस सिम्प्लिफाय म्हटलेले तुमच्यासमोर इथे बेरजा दिले आहेत। 75 574 74 474 74 564 आणि 74 574। चला याचं उत्तर मी नाही सांगत तुम्हाला। एवढी सोपी बेरीज जर जमत नसेल तर मग मात्र अवघड आहे। बेरीज करायची सरळ एकाखाली एक त्या ठिकाणी संख्या मांडून घ्यायच्या आधी 1 2 4 3 1 त्याच्यानंतर 6 2 1 4 3 तुम्ही मांडलेल्या आधी ही बेरीज करून घ्या ना। 3 आणि 1 4 आहे, 4 आणि 3 7 आहे, 4 आणि 1 5 आहे, 2 आणि 2 4 आहे, 6 आणि 1 7 आहे। 74 574 तुमचं या ठिकाणी उत्तर असलं पाहिजे। 74 574 आहे 4 नंबरला। ओके, उत्तर येतं आहे। बघा पुढचा इंग्रजी व्याकरणाचा प्रश्न आहे। फिल इन द ब्लँक विथ करेक्ट आर्टिकल योग्य उपपद तुम्हाला ओळखायचं आहे। इंग्रजी व्याकरण ही वॉज डॅश फर्स्ट मॅन टू अराईव्ह आणि खाली म्हटलं मग द ये अँड नो आर्टिकल रिक्वायर्ड। आता बघा काही जण काय म्हणतील की जिथे व्यंजन असेल कॉन्सनंट साऊंड असेल तर आम्ही ये वापरतो। बरेच जण इथे ये वापरण्याचा प्रयत्न करतील फर्स्ट मॅन, कारण इथे तर सोर नाही आहे म्हणाल तुम्ही, म्हणाल वॉवेल नाही आहे म्हणजे ये वापरतोय। बरेच जण ज्यांचा अभ्यास कमी ते ये सोबत जातील पण ते चुकणार। इथे तुम्हाला इथे ऑर्डिनल्स दिलेलं आहे, क्रमवाचक शब्द दिला आहे। फर्स्ट पहिला क्रम दर्शवणारा शब्द आहे आणि क्रम दर्शवणारा शब्द असेल तर आम्ही तिथे निश्चित ही वॉज द फर्स्ट मॅन टू अराईव्ह निश्चितता दर्शक डेफिनाईट आर्टिकल तिथे वापरत असतो। द हे उत्तर या ठिकाणी येणार आहे। पुढचा प्रश्न आहे शुद्ध शब्द ओळखा। बघा शुद्ध शब्द कोणता, गुरु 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 पाहिल्याबरोबर कळायला पाहिजे। हे बघा गुरु गु हा जो आहे ना तो रस्व येणार आहे आणि रू हा दीर्घ येणार आहे। 3 नंबरचं उत्तर पाहिजे मित्रांनो। सर्व प्रश्न 2017 मध्ये जे काही पेपर झाले ना त्याचे सगळे प्रश्न सोडवा। तेवढंच जरी केलं ना तुम्ही तरी तुम्ही या ठिकाणी खूप पुढे निघून जातात। पण ते न करता इतर काही करत बसले त्याला काही जास्त अर्थ नाही आहे। आणि हे सगळे प्रश्न तुम्हाला कुठे भेटणार आहेत STI RCP ॲप्लिकेशनला। तिथे तुम्हाला खूप सारे व्हिडिओ लेक्चरसुद्धा आहेत। ओके, टेस्ट सिरीजसुद्धा आहेत। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, आपला अभ्यास सोपा करा। हा बघा किती सोपा प्रश्न आहे। WWWचा अर्थ काय, WWW स्टँड्स फॉर। ऑप्शनची गरज नसावी, तुम्हाला ऑप्शन दिले वर्ल्ड वर्क वेब, वाईड वर्क वेब, वाईड वर्ल्ड वेब आणि वर्ल्ड वाईड वेब। काय येईल उत्तर, उत्तर हे येणार आहे वर्ल्ड वाईड वेब आपण म्हणतोय WWW साठी। बघा पुढचा प्रश्न अभियोग्यता दर्शवणारा आहे। मैत्रीमध्ये सुसंगत आधारावर आढळणारे मूल्य टिंबटिंब असे आहे। मैत्री आहे व्हॅल्यू दॅट इज फाउंड इन फ्रेंडशिप ऑन कन्सिस्टंट बेसिस। मैत्रीमध्ये कोणतं मूल्य मुख्यत्वे आढळतं, सहानुभूती आणि समानुभूती, सिम्पथी अँड एम्पथी म्हटलेलं आहे, प्रामाणिकपणा आणि विश्वास, ऑनेस्टी अँड ट्रस्ट म्हटलेलं आहे। त्याच्यानंतर परस्पर समज आणि करुणा, म्युच्युअल अंडरस्टँडिंग आणि कम्पेन्सेशन म्हटलं आहे आणि ऑल दी अबव म्हटले वरील सर्व।
तुम्ही जर इथे लक्ष दिलं, परस्पर समज, करुणा, प्रामाणिकपणा, विश्वास, सहानुभूती, समानुभूती, तर मैत्रीमध्ये या सगळ्याच गोष्टी आवश्यक असतात, गरजेच्या असतात, हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे डी हे उत्तर इथे येईल. पुढचा प्रश्न आहे गुणाकार करा. 127 गुणिले 6 किती सोपं आहे बघा. 862, 762, 562, 662. तुम्हाला इथे 62 तर सारखे दिले. मग तुम्ही इथे 62 म्हटल्यावर तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की बाबा 27 गुणिले 6. आता 25 गुणिले 6 म्हटलं की आमचं 150 येतं. मग 27 गुणिले 6 म्हटलं की 162 येऊन जाईल. आणि पुढचं 1 गुणिले 6 म्हटलं की ते 600 येऊन जातील. 600 अधिक 162 केलं की तुमचं 762 हे उत्तर येतं. बरोबर, सोप्या पद्धतीने. अशुद्ध शब्द ओळखा म्हटलेलं आहे. गृह, गृहकलह, गृहस्थ आणि गृहिणी. गृह घरासाठी आम्ही वापरतो तो बरोबर आहे. दुसरा हा ग्रह, हा आम्ही अवकाशातील वस्तूंसाठी वापरतो तो वेगळा. गृहकलह, यस, घरातील कलह बरोबर आहे. गृहस्थ बरोबर आहे. मात्र हे गृहिणीमध्ये ना तो नि हा न बाणाचा पाहिजे होता. म्हणजे इथे 4 नंबरचं उत्तर मात्र चुकतं आहे. पुढचा प्रश्न आहे की शिक्षकांसाठी सुरुवातीला येणाऱ्या अपयशाचे सर्वात मोठे एकच कारण या विभागामध्ये आहे. द ग्रेटेस्ट सिंगल काउज ऑफ फेलर इन बिगिनिंग फॉर टीचर्स लाईज इन द एरिया ऑफ. म्हणजे काय सुरुवातीला शिक्षक होण्यामध्ये किंवा त्या ठिकाणी सगळ्यात मोठा अडथळा आम्हाला कशाचा असतो? सर्वसाधारण संस्कृती, जनरल कल्चर, सर्वसाधारण शिष्यवृत्ती, विषयवस्तूची पार्श्वभूमी, सब्जेक्ट मॅटर बॅकग्राऊंड आणि आंतरव्यक्ती संबंध, पर्सनल रिलेशन्स. बघा, शिक्षकासाठीचं मोठं कारण. मित्रांनो, इथे जर तुम्ही बघितलं ना, तुमच्या लक्षात येईल की आंतरव्यक्तिगत संबंध जे आहे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे ज्यांना चांगलं जमलं ते यशस्वी शिक्षक. आंतरव्यक्तिगत संबंध, तुम्हाला पर्सनल रिलेशन्स जे आहेत ते चांगले बिल्टअप करता आले पाहिजे. तो शिक्षकाच्या यशाचा पाया आहे. पुढचा बुद्धिमत्तेचा प्रश्न तुम्हाला दिलं आहे की खाली कागदाचा एक तुकडा दर्शवला आहे. दिलेल्या उत्तर आकृतीमधून घडी घातल्यास तो कसा दिसेल सांगा. बघा, हा कागदाचा तुकडा तुम्हाला दिला आहे आणि याची घडी घातली, कसा दिसेल? तुम्ही जर इथे नीट निरीक्षण केलं तर तुमच्या काय लक्षात येतं आहे? पटकन लगेच उत्तर आलं पाहिजे. बघा, इथे जे तुम्हाला अशा पद्धतीचं हे दाखवलं गेलं की अशी घडी घातली बाबा, वरचा भाग हा तर रिक्त राहणार आहे. मग इकडे खाली सगळं येतं आहे, मान्य आहे. पण इथे जी खाली ही आडवी रेष आहे ना, याच्या खाली इथे मूळ आकृतीमध्ये खाली कोणतीही रेषा नाही. म्हणजे इथे कोणती रेष येणार नाही, खाली ही रिक्त राहिली पाहिजे. आणि अशी एकच आकृती, ती म्हणजे ए नंबरची. उत्तर ए आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की खालील प्रश्नामध्ये संबंधित अक्षर संबंध जो आहे तो निवडा असं म्हटलं आहे. प्रोत्साहन देणे, प्रतिबंधित करणे. एनकरेज, रिस्ट्रिक्ट अशी ही जोडी दिली आहे. मग याच्यासारखी जोडी कोणती आहे? आता इथे जर तुम्ही बघितलं, थोडंसं बघा, तुम्हाला ऑप्शन देतो आधी मी. प्राप्ती, यश, गेन सक्सेस, अभावाधिक्य, डर्थ, सरप्लस, पाहणे, विश्वास ठेवणे, सीइंग, बिलिव्हिंग, आत्मा, हृदय आत्मा, हार्ट, सोल. मित्रांनो, इथे काय दिलं आहे? प्रोत्साहन देणे, प्रतिबंधित करणे. आता हे प्रोत्साहन देणे, प्रतिबंधित करणे विरुद्धार्थी शब्द आहे. मग आता इथे खाली जर बघितलं आम्ही, प्राप्ती आहे, समानार्थी आहे. अभावाधिक्य हे या ठिकाणी विरुद्धार्थी तुम्हाला दिसतं. एक म्हणजे कमतरता, एक म्हणजे आधिक्य, विरुद्धार्थी शब्द आहे. उत्तर ब आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा. साधारणपणे असे दिसून येते की विद्यार्थी त्यांचे शिल्लक अन्न आणि त्याचे पॅकिंग वर्गाच्या फर्निचरमध्ये, बागेत, शाळेच्या जमिनीवर टाकून देतात, जे तुम्हाला वाटते की ती चुकीची प्रथा आहे. तुम्ही त्यांना कसे रोखाल म्हणजे शाळेचा परिसर हा स्वच्छ राहील? उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. बघा, चुकीचे वर्तन करणाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी, त्यांना रोखण्यासाठी काही मॉनिटर, विद्यार्थ्यांचा एक उडता गट तयार कराल. दुसरं, ते टाळण्यासाठी एकत्र येण्याच्या मैदानावर दररोज घोषणा कराल. तिसरं, वर्गासमोर बागा, परिसरातील इतर ठिकाणी कचरा पेट्यांची व्यवस्था कराल. आणि चौथं, अशा विद्यार्थ्यांसाठी आर्थिक शिक्षा द्याल. काय तुम्हाला स्वच्छता ठेवायची, विद्यार्थ्यांनी कुठेही काही कचरा फेकू नये, तुम्ही काय कराल? सगळ्यात योग्य पर्याय कोणता वाटतो? बघा, उत्तर या ठिकाणी आहे वर्गासमोर, बागा किंवा परिसरातील ठिकाणी कचरा पेट्यांची व्यवस्था करा. बस, तुमचा विषय मिटून जातोय. तो सगळ्यात चांगला मार्ग या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न तुम्हाला विचारलं आहे, वर्गमुळात 400 अधिक वर्गमुळात 900 अधिक वर्गमुळात 1600 याचं मूल्य काय आहे? आणि खाली ऑप्शन दिले 22, 90, 20 आणि 28. किती सोपा प्रश्न आहे बघा, एकदम. म्हणजे 400चं वर्गमूळ 20 आहे, 900चं 30 आहे, 1600चं 40 आहे. मग हे 40 आणि 30, 70 आणि 20, 90 या ठिकाणी तुमचं उत्तर आलं पाहिजे. 90 उत्तर आलं पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे, ढग मुळात याने बनलेले आहेत. ढग कशाने बनलेले आहेत? क्लाउड्स आर बेसिकली मेड अप ऑफ पाण्याचे थेंब, ड्रॉपलेट्स ऑफ वॉटर, डस्ट धूळ, प्रकाश लाईट, पांढरा रंग. कशापासून बनलेले आहेत ढग? मुख्यत्वे त्याच्यात मग धुळे असू शकते, हे असू शकतं, पण मुख्यत्वे कशापासून बनलेले आहे? तर मुख्यत्वे ढग हे पाण्याच्या थेंबापासून बनलेले आहेत, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की बौद्धिक चाचण्या बुद्धिमत्तेचे मोजमाप टिंबटिंबद्वारे घेतात. इंटेलिजन्स टेस्ट मेजर इंटेलिजन्स बाय. एखादा जे काही शिकला आहे त्या सर्वांची यादी बनवून. दुसरं, एखाद्याने अनुभवलेल्या सर्वात कठीण शिक्षणाचे निरीक्षण करून. तिसरं, शिकण्याचे नमुने बनवून, जे शिकण्याची जवळजवळ प्रत्येकाला संधी मिळालेली आहे. आणि चौथं, एखाद्याच्या मज्जासंस्थेच्या संरचनेचे द्रव्यमान आणि गुंतागुंत यांचे निरीक्षण करून. मित्रांनो, बुद्धिमत्तेचं मापन कसं केलं जात आहे? उत्तर या ठिकाणी येणार आहे 4 नंबरचं. एखाद्याची मज्जासंस्था, त्याच्या संरचनेचे द्रव्यमान आणि गुंतागुंत जे आहे त्याचं निरीक्षण करून या ठिकाणी या बाबी घडत असतात. पुढचा प्रश्न, दिलेल्या पर्यायामधून वेगळे बाहेर काढा. पर्याय दिले तुम्हाला, ए दिला आहे, आर दिला आहे, ई दिला आहे आणि आय दिला आहे. काय वेगळे काय आहे? म्हणजे एकदम काय म्हणतो मी, एकदम सोप्या स्वरूपाचा अभ्यास पाहिजे, जास्त डोकं नाही, पण अभ्यास तर केला पाहिजे. ए आर ई आणि आय दिलेला आहे तुम्हाला. वेगळं काय? बघा, ए काय स्वर आहे, आर व्यंजन आहे, ई स्वर आहे आणि आय स्वर आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं ते ए ई आय ओ यू हे 5 स्वर तुम्हाला माहीत असावे. आर वेगळं आहे, आर व्यंजनी, म्हणून आर हे उत्तर या ठिकाणी असणार आहे, लक्षात घ्या. तर बघा, अशा पद्धतीने शिक्षक अभियोग्यता परीक्षा 2022 कोर्स आपण डेव्हलप केला आहे. त्यामध्ये आपण या सगळ्या टेस्ट घेतोय, त्याची व्हिडिओ ॲनालिसिस घेतोय, त्याचं सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, जे की रेकॉर्डेड स्वरूपात आहे. लाईव्ह स्वरूपाचे काही लेक्चर्स तिथे घेतोय आपण. सगळ्या बाबी तिथे आपण बघतोय. गणितीय क्षमता, तर्कक्षमता, वेगवाचुकता, इंग्रजी भाषिक क्षमता असेल, मराठी भाषिक क्षमता असेल, सगळं काही. लगेच STI RCP ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी तुम्ही आपला अभ्यास आणखी क्वालिटीचा अभ्यास करू शकतात, प्रॉपर अभ्यास करू शकतात आणि माफक शुल्कात तुम्हाला हे सगळं भेटणार आहे. चला, इथे आपण थांबूया. धन्यवाद.